यवतमाळ शहरातील तलाव फाईट परिसराचे सौंदर्यीकरण करण्याच्या नगरपालिकेच्या निर्णयाविरुद्ध गेल्या 30 वर्षापासून राहत असलेले रोजमजूर करून उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब नागरिकांवर घरापासून वंचित करण्याच्या निर्णयाविरुद्ध गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते मनोज केडाम यांच्या नेतृत्वात दिनांक 12 नोव्हेंबरला निघालेला घर बचाव मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा सर्वप्रथम यवतमाळ नगरपालिकेच्या कार्यालयावर धडकला व आपल्या मागण्या अधीक्षक गुल्हाणे यांच्यामार्फत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मात्र नागरिकांचे समाधान न झाल्याने तो मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. तेव्हा निवेदन स्वीकारताना नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करून आपला राहण्याचा प्रश्न त्वरित सोडवण्याचे आश्वासन दिल्यामुळे मोर्चेकरांनी समाधान व्यक्त केले.